चण्याची उसळ तुम्ही नेहमी बनवलीसुद्धा असेल आणि खाल्लीसुद्धा असेल, पण आज मी तुम्हाला ना चण्याची उसळ म्हणजे काळ्या चण्याची उसळ ना अगदी गावरान पद्धतीने म्हणजे एकदम सिंपल साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ही चण्याची उसळ दाखवणे. इतकी टेस्टी खमंग अशी चण्याची उसळ लागते ना, खाता क्षणी भूक वाढते आणि तोंडाची चवसुद्धा वाढते. तर इकडे बघू शकता मी हे थोडेसे 250 ग्राम अंदाजे चणे ना असे शिजून घेते. नरम सॉफ्ट असे मिठाच्या पाण्यात थोडेसे असे शिजून घ्यायचे. बघू शकता छानपैकी शिजले गेलेले आहेत. हे असे चणे शिजून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय वापरायचं इकडे बघू शकता. एक कांदा टमाटर, हे कांदा टमाटर चिरून घेतले, थोडी कोथिंबीर घेतली आणि 2-3 कढीपत्त्याचे पानं घेतले आणि मी एक वाटण नॉर्मली केलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त शेंगदाणे आणि लसूण म्हणजे शेंगदाणे थोडे भाजले आणि लसूण त्यासोबत थोडा भाजून मग जास्त चांगलं वाटण केलं आहे. थोडंसं किंचित पाणी टाकून म्हणजे अजिबात ड्राय नाही ठेवायचा, थोडासा याच्यामध्ये ओलसरपणा हवा आहे. तर फक्त शेंगदाणे लसूणच वाटून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर अद्रकसुद्धा इथे टाकू शकता. तर चला आता पुढची प्रोसेस बघूया. ते एका भांड्यामध्ये म्हणजे टोपामध्ये कढीपत्त्याची पानं थोड्याशा तेलामध्ये मी तडतडून देते. ही जी उसळ मी तुम्हाला दाखवते ना काळ्या चण्याची उसळ, ही खूपच सिंपल पद्धतीची दाखवते. म्हणजे कसं आहे, ही उसळ ना वेगवेगळ्या पद्धतीने छानपैकी अशी बनवली जाते. म्हणजे ग्रेव्ही बाज खूप मस्त असं वाटण करून, पण मी खूपच सिंपल पद्धतीने तुम्हाला दाखवते. हा माझा रात्रीचा बेत आहे आज. तर कांदा टमाटर मी हे तेलामध्ये टाकून घेतलेला आहे आणि चांगला आता परतून घेते. म्हणजे झटकीपट होणारी ही चण्याची उसळ मी तुम्हाला दाखवते. पण खायला मात्र टेस्ट इतकी भारी लागते, चवदारपणा खूप लागतो. कारण आपण याच्यामध्ये ना लसूण आणि शेंगदाण्याचा जो फ्लेवर दिला ना, बस तेवढाच पुरेसा आहे आपल्या उसळीला छान चवदार बनवण्यासाठी. तर बघा कांदा टमाटर चांगलं आता परतून होत आहे. ह्याचा फक्त कच्चापणा जाईपर्यंत आणि थोडंसं रंग चेंज होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत आणि गॅस स्लो करायचा आहे. त्यानंतर आपण काय करायचं, जे वाटण केले ना शेंगदाणे लसणाचं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण वाटण केलं ते आता मी सगळं काढून घेते चमच्याच्या सहाय्याने. त्यानंतर आपण याच्यामध्ये त्याच भांड्यामध्ये मिक्सरच्या ज्याच्यामध्ये आपण वाटण केलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं जे चण्याचं शिजवलेलं पाणी असतं ना ते पाणी टाकून मिक्स करायचं. मग याच्यामध्ये चांगला चव येते, फ्लेवर येतो. हे बघा मी भांड्यामध्ये शिजवलेलं पाणी चण्याचं टाकून मग ते पाणी मिक्स केलेलं आहे. नॉर्मल थंड पाणी नाही वापरायचं, कारण ह्या पाण्याने काय छान चव येते मग रश्श्याला. आता हे असं मिक्स करून घ्यायचं. हे जे आपण शेंगदाण्याचं वाटण कांदा टमाटर हे जे घेतले परतून त्याच्यामध्ये हे मिक्स केलं की मग आपण ह्याच्यामध्ये आपले बेसिक मसाले टाकायचे. आता हिरव्या मिरचीचं नाही करते आपण, पण हिरव्या मिरचीचं सुद्धा हे अशी रसाभाजी बनली जाते. म्हणजे जिथे मी शेंगदाणे लसूण वाटून घेतलं आहे तिकडेच तुम्ही हिरव्या मिरच्या ॲड करून करून घ्यायचं आहे. बस याच्या व्यतिरिक्त काहीच असं जास्त प्रोसेस नाही आहे. तर मी याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, हे बघा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला टाकून घेते. हा गरम मसाला टाकून घेतला आहे. म्हणजे हे आपले रोजचे मसाले आहेत, काही याच्यामध्ये असं वेगळं आपण विशेष काही वापरत नाही. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ही जी ग्रेव्ही आहे हा जो मसाला आहे ह्या सर्व मसाल्यासोबत छानपैकी तेल सुटेपर्यंत मस्त मंद आचेवर फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला छान 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं सगळ्या मसाल्याचे फ्लेवर उतरले जातात आणि दुसरी गोष्ट रश्श्याला एक छानपैकी चव येते. तर आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर ह्याला परतून द्यायचं आहे जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. तर बघू शकता तुम्ही 1 मिनटं झाला आणि मसाल्याला किती छान अशी तरी आलेली आहे, तेल सुटलेलं आहे. ज्यावेळेस आपण मसाला टाकला होता त्यावेळेस अजिबात तेल दिसून येत नव्हतं, पण आता मस्त परतून झालेलं आहे त्यामुळं मसाल्याला असं हे तेल सुटलं जातं. आणि असा मसाला तेल सुटलं की समजून जायचं आपला भाजून निघलेला आहे व्यवस्थित मसाला. तर आता आपण याच्यामध्ये लगेचच आपण हे शिजवलेले जे चणे आहेत ना ते टाकून घ्यायचे. हे बघा याच्यामध्ये तुम्ही एक बटाटा जरी कट करून टाकलं तर खूप छान ही भाजी तयार होती. तर बघा मस्तपैकी आपल्या ह्या चमचमीत झमझमीत अशा मसाल्यामध्ये हे शेंगदाणे आपण मिक्स करून घ्यायचे, चांगली कोटिंग करून घ्यायची. आता मसाल्यामध्ये चणे मिक्स केलेत. आता पुन्हा एकदा मी जे शिजवलेलं चण्याचं पाणी आहे ना साईडला मी टोपामध्ये ठेवलं होतं
तर मी हे टाकून घेते बघू शकता. आणि आवश्यकता लागली तरच नॉर्मल थंड पाणी थोडं टाकून घ्यायचं. आता आपण चणे शिजून घेतल्यामुळं आता वेळ काही लागणार नाही आहे. थोडंसं 2-4 उकळ्या आल्या की लगेच गॅस बंद करायचा आहे. चवीनुसार इकडे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर आता हे मीठ जरा मिक्स करून घेते. हे बघा, तर मस्त रात्रीच्या जेवणाला तुम्ही हा बेत बनवू शकता. काळ्या चण्याची उसळ झणझणीत, चमचमीत आणि खूप सोप्या पद्धतीने लवकर होणारी ही रेसिपी आहे. उशीर झाला असेल किंवा घाई असेल तर मग अशा वेळेस ना ही भाजी नक्की ट्राय करा, ही उसळ ट्राय करा. तर 1च मिनटामध्ये छान अशी खळखळून उकळी फुटली आहे बघू शकता. ही तरी सुटलेली आहे. सुंदर असा खमंग सुगंध येतोय. लसूण आणि शेंगदाण्याने इतकी छान चव येते या उसळीमध्ये. तुम्ही अशा प्रकारे सिंपल पद्धतीने ट्राय करून बघा उसळ. मला तर खूप आवडती, मस्त लागते अशी उसळ. तर आता झाली आहे उसळ. गॅस मी इथं बंद केलेला आहे आणि बघू शकता आपली ही राईससोबत, भाकरीसोबत खाण्यासाठी ही काळ्या चण्याची उसळ तयार केलेली आहे. तर थंड करून घेते मी आता. आणि हे बघू शकता खूप सोप्या पद्धतीची आणि छान प्रोसेसची ही उसळ आहे. तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल ही भाजी, उसळ. त्याचा रस्सा बघा किती छान असा घट्ट झाला आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे उसळ थोडीशी. तर बघू शकता मस्त अशी उसळ तयार झाली आपली काळ्या चण्याची. सेम प्रोसेसमध्ये तुम्ही मटकीची उसळ, चवळीची उसळ, वालाची उसळ तुम्ही करू शकता. तर मस्त लागते उसळ. गरमागरम ज्वारीच्या भाकरी बनवायच्या, राईससोबत पण खूप भारी लागते उसळ, खूप भारी लागते. म्हणजे खाता क्षणी तुम्हाला आवडेल इतकी मस्त लागते. तर ट्राय नक्की करा आणि आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. तर बघू शकता आपली सिंपल पद्धतीने बनवलेली ही काळ्या चण्याची उसळ आवडली असेल तर लाईक करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.